नाही त्याला ग्राम पंचायत देवमाळीत, ग्राम पंचायत देवमाळीत मला माहित झाला राजाओ की या ठिकाणी काहीतरी मध्ये चक्र वाटप आहे. आता चक्र वाटप मी म्हटलं चल्ला बा या ठिकाणी का साठी चक्र वाटप आहे ते पाहिले. तो विशेष म्हणजे ग्राम पंचायत देवमाळी जर म्हटली तर परत कळायला लागूनच असणारी ग्राम पंचायत. एका बाजून नगर परिषद आहे, दुसऱ्या बाजून आहे ग्राम पंचायत. नेमकं चेक वाटप का साठी आहे ते आपण पाहणार आहोत ना, कारण चेक जर म्हटला तर त्या ठिकाणी राजाओ बल्लीच गर्दी असते ना. तर तुम्ही पाहत असाल स्थानिक प्रहार कार्यकर्ते बल्लूभाऊ जमदार याच्या माध्यमातून या ठिकाणी जे अपंग बांधववाले आहेत त्याले चेक आणि पुष्पगुच्छ देऊन म्हणजे त्याचं स्वागत करणं झालं आहे. ग्रामपंचायत देवमाळी जर म्हटली तर महसूल दृष्ट्याला महत्वपूर्ण ग्रामपंचायत आहे आणि त्या ग्रामपंचायतचा हा एक महत्वपूर्ण जो उपक्रम आहे त्याच्यासोबत सौभाग्यवती पद्माताई सोळंके ज्या सरपंच आहेत देवमाळीच्या त्याबी या ठिकाणी आहेत. या ठिकाणी असणारे देवमाळी ग्रामपंचायतच्या अंतर्गत असणारे जे अपंग बांधव आहेत त्याले जाग्यावर जाऊन या ठिकाणी स्थानिक प्रशासकीय ग्रामपंचायतचे जे अधिकारी आहेत ते चेक वाटप करत आहेत. तुम्ही या ठिकाणी हे पाहू शकता. देवमाळी ग्रामपंचायतच्या सौभाग्यवती पद्माताई सोळंके आताही लयच गर्दी दिसून आली बाबा. साऱ्या लोकांनी चेक वाटण्यात आलो, एखादा चेक मला द्या ना, का साठी चेक वाटप चालू आहे. मी पद्माताई सोळंके सरपंच देवमाळी ग्रामपंचायत. आज आम्हाला इथं दिव्यांग बंधू बंधूंना 5% सामान्य 5% निधी मधून त्यांना दिव्यांग वाटप करण्यात येत आहे. बरं, हा 5% निधी कायचा नेमका, म्हणजे कोणत्या जिल्हा परिषदेच्या फंडाचा आहे का काही अजून कर वसुलीतला आहे? कर वसुलीमधून देवमाळी मधील कर वसुली झाली. 27 लाख वसुली आमची झाली आहे. त्या 5% निधी आम्ही दिव्यांग बंधूंना देत आहे. आता गोष्ट नेमकी काय होते ताई, उलचित जर नाली तुमली तर लगे बाया माणसं ग्रामपंचायत धावत येतात. त्याचं जर बऱ्याच म्हटलं तर त्रास होत असेल. लोकल तुमचं कोणतं आव्हान आहे? आम्ही आव्हान म्हणजे आम्ही त्यांनी आमची वसुली करावी आणि आम्ही त्यांचं काम पूर्ण कराल हे मी हे स्वप्न शब्द देत. तर माझ्यासोबत या ठिकाणच्या सन्मान्य ग्रामपंचायत सदस्य सौभाग्यवती रोंगेताई ताई कसं आहे? ग्रामपंचायतचं लेखाचं उलचक लोकांचं काही थांबलं की सदस्याच्या घरीच येतात ना लोक पळत, आणि टॅक्स वसुली म्हटली की आज या 8 दिवसांनी आबा घरी नाही असेच म्हणतात. तर काय त्रास होते? लोकल तुमचं काय म्हणणं आहे? माझं एवढंच म्हणणं आहे की लोकांनी टॅक्स वेळेवर भरा आणि आमच्याकडून जे होत असेल तेवढे ती विकास कामं आमच्याकडून करून घ्यावं त्यानं. हेच माझं म्हणणं आहे. टॅक्स पण वेळेवर भरा. एक सामाजिक कार्यकर्ते बल्लूभाऊ आहेत. बल्लूभाऊ, राजाओ मस्त आहे ना, टॅक्स वसूल झाला आणि त्यातला 5% अपंग लोकल दिला गेला. हे राजाओ योजना मला लक्षात आलं नाही, या योजनेचं कसं काय नेमकं मॅटर? आपण जर पाहिलं तर ही योजना काही आज अंमलात जरी आज आणल्या गेली तरी हा कायदा होऊन जवळपास 10 ते 15 वर्ष झाले, परंतु याकडे शासनाचं दुर्लक्ष होतं, निधीचा वाटप होत नव्हता. आपण जर पाहिलं तर नाशिकमध्ये दिव्यांगासाठी या बाबतीत सन्माननीय या मतदारसंघाचे आमदार बच्चू कडू यांची उज्जत झाली होती आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांच्यावर केसेस सुद्धा दाखल झाल्या होत्या. आणि असं असताना संपूर्ण महाराष्ट्रात जागोजागी जेव्हा बच्चूभाऊच्या नेतृत्वात प्रहारच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं त्यावेळेस कुठं या दिव्यांगांसाठी निधीचा वाटप सुरू झाला? आपण जर पाहिलं तर मागं 15 वर्ष जर ओढून पाहिलं तर कुठंच दिव्यांगांसाठी कोणत्या सवलती नव्हत्या, कोणत्याच पद्धतीचा निधी नव्हता. खरं पाहिलं तर हा टॅक्सच्या स्वरूपात जो पैसा ग्रामपंचायतकडे जमा होतो जो लोकांचा पैसा आहे तो आपल्या लोकांकडेच जाणारा हा पैसा असतो. खरं तर शासनानं यात अजून भरीव निधी देऊन आपण अपंग दिव्यांगाला अजून मदत कशी करता येईल या पद्धतीने आपण गेलो पाहिजे. आपण जर पाहिलं तर दिव्यांगासाठी आता नव्यानेच बच्चूभाऊच्या माध्यमातून दिव्यांग मंत्रालय स्थापन करण्यात आलं, त्यात अनेक प्रकारच्या योजना आता येणाऱ्या दिवसात सुरू होणार आहे. आपण जर पाहिलं तर जो संजय गांधी निराधारमध्ये अपंगांसाठी 1000 रुपये महिना होता तो आता 1000 वरून 1500 झाला. हे सुद्धा सन्माननीय बच्चूभाऊच्या अथक प्रयत्नामुळे झाले. एकंदरीत दिव्यांगांकडे जे शासनाचं दुर्लक्ष होतं ते लक्ष वेधण्याचं काम प्रहारच्या माध्यमातून बच्चूभाऊच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात केलं गेलं आणि त्यामुळं हा दिव्यांगांना आज दिवस पाहायला मिळतं. खरं तर ही जी मदत आपण देत आहोत हे खरं तर तुटपुंजी आहे, कारण या रकमेत एक महिन्याचं सुद्धा काही होत नाही. म्हणून शासनाला सुद्धा या दिव्यांग बांधवांच्या माध्यमातून माझी विनंती राहील की ज्या पद्धतीनं ग्रामपंचायत एक छोटीशी संस्था असून त्यांच्या सामान्य निधीतून जो पैसा विकास कामासाठी खरं तर वापरला पाहिजे, परंतु आपलं कर्तव्य समजून सामान्य निधीतून जो पैसा आपण दिव्यांग बांधवांना वाटप करत आहोत त्यात अजून अधिक प्रमाणात शासनानं सुद्धा आपली रक्कम टाकली पाहिजे आणि मोठ्या प्रमाणात दिव्यांगांना मदत केली गेली पाहिजे
एवढ्याच्या निमित्ताने मी तुम्हाला नाही नेमकी गोष्ट काय होते माहिती आहे का, देवमाळी ग्रामपंचायत जर म्हटली राजवणी रटापार रटापाराच बिल्डिंग आहेत ना, पण टॅक्स जर म्हटला कमीत कमी 70-80 लाख रुपये जमा व्हायला पाहिजे, आता 70-80 लाख रुपये जमा झाला थोडस लोक काहीतरी आवाहन करणार पाहतो मी। खरं तर ही शोकांतिका आहे, इथं जर आपण पाहिलं तर म्हणायला ग्रामपंचायत आहे पण शहरी भागासारखाच हा ग्रामपंचायतचा सर्व परिसर आहे आणि बहुतेक 80% लोक हे सरकारी नोकरदार आहे आणि असं असताना सुद्धा आपण जर पाहिलं तर 25-30% सुद्धा वसुली टॅक्सच्या माध्यमातून इथं होत नाहीये। आमचे ग्रामपंचायत कर्मचारी वारंवार जातात वारंवार हे करतात, परंतु त्या प्रमाणात प्रतिसाद भेटायला पाहिजे, त्या प्रमाणात लोकांकडून प्रतिसाद नाही। आपण जर पाहिलं तर टॅक्सेशन जर कमी आला तर जे पैसे हॅशनाकडून ग्रामपंचायतला येतात त्याचा रेशो सुद्धा कमी होतो, म्हणजेच या टॅक्सच्या माध्यमातून आपण आपल्या ग्रामपंचायतचा विकास सुद्धा करू शकतो। म्हणून नागरिकांना सुद्धा मी या दिवशी आवाहन करेन की त्यांनी टॅक्स भरण्याकरता ग्रामपंचायतला सहकार्य करावं आणि विकास कामांना गती देण्याच्या कामात सुद्धा मदत करावी। 100% कर वसुलीतला निधी वाटप चालू आहे, तर या ठिकाणी काही दिव्यांग बंधू आहेत, ताई नेमकं काय वाटणार तुम्हाला आज? म्हणजे मला असं वाटत आहे माझा एक घुंकळ्याचा प्रॉब्लेम असताना बा कोणीच मदत केली नाही, पण आज मला ग्रामपंचायत मदत करत आहे, याबद्दल मी आभारी आहे ग्रामपंचायतची आणि ग्रामपंचायत मधल्या सदस्यांची। तर आणखीन एक ताई तुम्हाला कसं वाटून राहिलं ताई? हे थोडं सहकार्य मिळाल्याबद्दल मी आनंदी। इकडच्या बाजूने हा जर पोरगा पाहिजेल खरं सांगा राजू, याच्याकडून काही होते काय? काहीच तर नाही होत, पण अशी जर आपण जर टॅक्स वसुली भाऊ वेळेवर जर केली तर येईल, आज काहीतरी 5,300 काहीतरी रुपयाचा चेक भेटला, हा चेक अशा लोकांनी जायला पाहिजे ना बा। अरे आपल्याला लय मोठं देत ना सरकार, देवमाळी ग्रामपंचायत जर म्हटलं 60-70% सरकारी नोकरीवाले आहेत, लग्नाच्या टाइमले बरोबर सांगतात की आमचं पोरग सरकारी नोकरीवाला आहे, पण तो टॅक्स जर भरला तर सरकारच्या पदरात नुसतं आपल्याला पगार भेटते अशी माझी विनंती आहे। आज ग्रामपंचायत देवमाळी दिव्यांग निधी म्हणजे 5% निधी वाटप करण्यात आला, ताई चांगल्या बोलल्या, ताई नाही सांगितलं की बाबा लोक उलचक्के झाले की अंगावर भांडा येतात पण टॅक्स मागायला गेले की म्हणते घरीच नाही। तर माझी विनंती आहे ग्रामपंचायतीतल्या साऱ्याच ग्रामपंचायत तालुक्यातले वेळेवर टॅक्स भरला की नाही, तर त्या टॅक्सचा सदुपयोग होतो, तो जमाना गेला ना एका काळात भरले जमा करत, पण आज कसं आहे सारं चांपुर राईट झालं असल्याच्या तुमच्या डोळ्यापुढे दिसते आणि डोळ्यापुढे दिसते बातमी गावरा 90 वर।